नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो आहोत रामेश्वर मंदिरात कांदळगाव येथे. मी बंटी आणि संजय आहेत, आम्ही तिघंजण निघालो. श्रीदेव रामेश्वर कांदळगाव येथून कोळम येथे स्नानासाठी जातो. 3 वर्षांनी एकदा हा कार्यक्रम असतो. तर सर्व देव तिकडे येऊन स्नान करतात आणि तिथे श्रीदेव रामेश्वर व श्रीदेवी भद्रकाली यांची गाठभेट असते. आणि इकडे मोठ्या जल्लोषाने कार्यक्रम साजरा केला जातो. तिकडे महाप्रसाद पण असतो व तिकडे ओठ्या वगैरे भरणं, नवस फेडणे कार्यक्रम होतो. तर आम्ही आज तिकडे निघालो आहे. तर तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय इकडे
ह्या आपण आता खडवण ओझरवरचा खडवण. हा दादा आपण जातो लोक मोदिया. हा मोदया कोळमच्या
मोहरीत भिजलं. वायचं जाते तोच ना रे तू कोणा तुमचं आहे काय होय. रामेश्वराच्या देवाबरोबर आम्ही आलो. मस्तपैकी देवांबरोबर आंघोळ वगैरे केली. हो. आणि आता आम्ही आपलं दर्शन घेऊन निघालो. बरोबर मित्रांनो, आज आम्ही आलेलो रामेश्वर कांदळगावच्या देवांसोबत. तर आम्ही इकडे मोदयात येऊन देवांनी स्नान केला. त्यानंतर मग इकडे भद्रकाली देवीसोबतची गाठाभेट झाली. त्यानंतर आम्ही इकडून दर्शन घेऊन निघालो घरी. तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही देवांचं दर्शन घेऊन तर आम्ही मोदयावरून आता निघालो देवाचं दर्शन घेऊन. देवांनी स्नान केलं. त्यानंतर आम्ही इकडे दर्शन वगैरे घेतला आणि त्यानंतर आम्ही तिकडून निघालो घरी जायला. व्हिडिओ पूर्ण तुम्ही बघा आणि नवीन कोण असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉग.